सत्ताधारी असो किंवा विरोधक असो कोणीही असो एक ठराविक पातळी सोडून त्यांनी कोणीही एकमेकांवर भाष्य करू नये असं मला प्रामाणिक मत आहे. सध्या महाराष्ट्रात राऊत विरुद्ध सोमय्या यांचा जो काही महाभारत चालू आहे त्यामुळं आपल्या पुरोगामी महाराष्ट्राची प्रतिमा पूर्ण डागाळत चाललेली आहे. आपल्यासोबत रुपालीताई चाकणकर आहेत महिला आयोगाच्या अध्यक्ष. ताई आपल्याकडं चंद्रकांत पाटील तक्रार करणार होती हे जो काही नाटक चाललेलं आहे रोज शिवीगाळ चालू आहे आपल्याकडे अशी तक्रार आलेली आहे. अजून तरी राज्य महिला आयोगाकडे अशी कोणतीही तक्रार आलेली नाही आहे आणि याच्यामुळे केवळ टीका करणं आणि अतिशय खालच्या पातळीला जाऊन भाषा वापरणं असे सध्या विरोधकांची भूमिका आहे. पण महाराष्ट्राच्या माणसाला हे पटत नाही रुजत नाही त्याच्यामुळे योग्य वेळी महाराष्ट्राचा माणूस हा विरोधकांना त्यांची जागा दाखवून देईल. आता ह्याच्यामध्ये संजय राऊतांकडनं ज्या पद्धतीच्या शिव्या रोज येत आहेत बाहेर ज्या पद्धतीने शिवीगाळ केली जाते हे महाराष्ट्राला तरी शोभणार आहे. राजकीय व्यासपीठावरती मतभेद असतात विचारांचा प्रवाह वेगवेगळा असतो तर निश्चितपणाने आपलं मत मांडलं पाहिजे. पण सत्ताधारी असो किंवा विरोधक असो कोणीही असो एक ठराविक पातळी सोडून त्यांनी कोणीही एकमेकांवर भाष्य करू नये असं मला प्रामाणिक मत आहे. आता दिशा सालियान प्रकरणात नारायण राणेंनी परत एकदा सांगितले राज्य महिला आयोगाकडे तक्रार करणार आहे तशी तक्रार प्राप्त झाली. अजून तरी राज्य महिला आयोगाकडे अशी कोणतीही तक्रार आली नाही. तक्रार आली तर निश्चितपणाने त्याची दखल घेतली जाईल. चंद्रकांत पाटील जे म्हणले होते ह्या दोन नेत्यांचे जे शिवीगाळ चालू आहे ह्याच्यावरही तक्रार केली तर त्याच्यावरही कारवाई होणार. चंद्रकांत दादांना तक्रार करू देत राज्य महिला आयोगाकडे त्यांनी तक्रार केल्यानंतर आपण त्याची दखल घेऊ. एकंदर ज्या पद्धतीनं या सोमय्या आणि राऊत यांच्या शिवीगाळ चाललेली आहे ही महाराष्ट्राला शोभणारी नाही. राजकारणी मंडळींनी राजकीय व्यासपीठावर बोलताना आपली पातळी घसरू देऊ नये या पद्धतीची भूमिका घेतलेली आहे आणि अजूनही चंद्रकांत पाटलांनी पाठवलेली तक्रार राज्य महिला आयोगाकडे आलेली नाही आहे. आल्यानंतर त्याची योग्य पद्धतीने दखल घेतली जाईल असे त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, एबीपी माझा. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.